चातकाप्रमाणे वर्षभर आपण ज्याची वाट पाहिली त्या गणरायाचे आगमन होतात. सारी धरती आनंदाने न्हाऊन निघाली. निसर्गानेही आपली अद्भुत कला दाखवून गणरायाचे स्वागत केले. चला तर मग आपण आपल्या लाडक्या बाप्पाचे गुणगान गाऊया, दर्शन घेऊया. गणरायाचं दर्शन घेऊया रे सारे घेऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. या रे न्हाऊया सारे न्हाऊया. या रे न्हाऊया. या रे न्हाऊया सारे न्हाऊया. या रे न्हाऊया. गणरायाचं दर्शन घेऊया रे सारे घेऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. या रे न्हाऊया सारे न्हाऊया. या रे न्हाऊया. या रे न्हाऊया सारे न्हाऊया. या रे न्हाऊया. अधिपती तो सुखपती तो आला बघाया धरणीवर. आला बघाया धरणीवर. आला बघाया धरणीवर. सुगंध सुटला निसर्ग नटला आनंद झाला घरोघर. आनंद झाला घरोघर. आनंद झाला घरोघर. अधिपती तो सुखपती तो आला बघाया धरणीवर. आला बघाया धरणीवर. आला बघाया धरणीवर. सुगंध सुटला निसर्ग नटला आनंद झाला घरोघर. आनंद झाला घरोघर. आनंद झाला घरोघर. शिवसुताचं सुंदर रूप ते डोळा पाहूया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. या रे न्हाऊया सारे न्हाऊया. या रे न्हाऊया. या रे न्हाऊया सारे न्हाऊया. या रे न्हाऊया. सजविले घर जसे मंदिर बसविला देवा पाटावर. बसविला देवा पाटावर. बसविला देवा पाटावर. शोभून दिसे तो पार्वती कुवर नजर ठरे ना त्याच्यावर. नजर करे ना त्याच्यावर. नजर करे ना त्याच्यावर. हो, गौरी गणपतीचा सण म्हणजे कोकणवासियांसाठी जणू पर्वणीच असते. प्रत्येक चाकरमान्याची पावले गावच्या दिशेने निघतात आणि मग काय नवनवीन मखर तोरण यांनी जणू संपूर्ण घर सजविलं जातं. आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गजाननाला पाटावर विराजमान केले जाते. सजविले घर जसे मंदिर बसविला देवा पाटावर. बसविला देवा पाटावर. बसविला देवा पाटावर. शोभून दिसे तो पार्वती कुवर नजर ठरे ना त्याच्यावर. नजर ठरे ना त्याच्यावर. नजर ठरे ना त्याच्यावर. एकदंताचे गुणगान सारे आज गाऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. या रे न्हाऊया सारे न्हाऊया. या रे न्हाऊया. या रे न्हाऊया सारे न्हाऊया. या रे न्हाऊया.
पडली. आता करणार काय, गणपतीत भजना तर करूच, गाडी तर हवी. म्हणून बुवानी काय केल्यानी कणकवली गाडी गॅरेजला घेऊन गेलं. मेकॅनिकने गाडी चेक केल्यानी बुवांगा सांगितलं ना, हो बुवा गाडीची बॅटरी खराब झाली आहे. बुवा म्हणतो, अरे खुळो की येडो तू, बॅटरी खराब झाली तर बॅटरी दुसरी टाकून दे. मेकॅनिक म्हणता, अहो बॅटरी टाकतय पण एक साईडची टाकू काय. बुवा म्हणतात, अरे बाबा तू खैच नाही येईलच रे, तुका काय कळत नाही, एक साईडची नको टाकू, दोन्ही साईडची टाक. भजन कीर्तन टाळांचा गजर निनाद घुमला दाही दिशा. निनाद घुमला दाही दिशा, निनाद घुमला दाही दिशा. अंगात भरलं भक्तीचं वार, दंग होता नामे त्याच्या. रंग होता नामे त्याच्या, रंग होता नामे त्याच्या. त्याच्या चरणात तीर्थ सारे आज पिऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. यारे नाऊया, सारे नाऊया, यारे नाऊया. यारे नाऊया, सारे नाऊया, यारे नाऊया. सुखी ठेवया सकल जनांती गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. सद्बुद्धी तू दे सर्वांती आशीर्वाद हा घेऊया. आशीर्वाद हा घेऊया, आशीर्वाद हा घेऊया. शेवटी गणरायाला एकच साकडं घालीन, हे देवादी देवा गणराया, माझ्या कोकणी बांधवांवर आतापर्यंत जशी कृपा दृष्टी ठेवलंच तशी यापुढे ठेव. त्यांची इडापिडा नाहीशी कर, नानासारखा संकट नाहीसा कर. आणि दापोली कृषी विद्यापीठातील माझ्या ज्या 30 बांधवांचो बळी गेलो त्यांच्या आत्म्यात शांती लाभू दे रे महाराजा. बुवा यातला काहीतरी सांगू कवा, लोकांच्या समस्या सोडवू कव्या, लोकांना काहीतरी चांगला देऊ कवा. तू इल्यापासून तो बाबूराव बाबूराव नि बाबूरावच करतो. सुखी ठेवया सकल जनांची गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. सद्बुद्धी तू दे सर्वांती आशीर्वाद हा घेऊया. आशीर्वाद हा घेऊया, आशीर्वाद हा घेऊया. दत्ता सुताचं सांगणं एवढं त्याला सांगूया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. यारे न्हाऊया, सारे न्हाऊया, यारे न्हाऊया. यारे न्हाऊया, सारे न्हाऊया, यारे न्हाऊया. गणरायाचं, गणरायाचं दर्शन घेऊया रे सारे घेऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. त्याच्या भक्तीचं पडलंय चांदणं त्यात न्हाऊया. यारे न्हाऊया, सारे न्हाऊया, यारे न्हाऊया. गणराया यारे न्हाऊया, सारे न्हाऊया, माठात भरुनी दै दूध लोणी 12-16 जणी निघाल्या मथुरेला गवळणी.
आरास करा गणराया आले घरा सालाबाद आरास करा गणराया आले घरा दिवसा आराम करा रात्री जागर करा दिवसा आराम करा रात्री जागर करा दिवसा आराम करा रात्री जागर करा सालाबाद आरास करा गणराया आले घरा सालाबाद आरास करा गणराया आले घरा पाटी पेन्सिल घेऊया श्री गणेशा गिरवूया पाटी पेन्सिल घेऊया
गाता वक्रतुंडा तव गुण गाता वक्रतुंडा तव गुण गाता संयंता या सृष्टीचा हो तू संयंता या सृष्टीचा आशीर्वाद दे आम्हाला वाजत गाजत आला रे बाप्पा वाजत गाजत आला वाजत गाजत आला रे बाप्पा वाजत गाजत आला ढोलांच्या तालात ताशांच्या आवाजात सनगी सुरात वाजत गाजत दर्शन देण्या भक्त निघाला हो दर्शन देण्या भक्त निघाला सारा मिळून आला वाजत गाजत आला रे बाप्पा वाजत गाजत आला वाजत गाजत आला रे बाप्पा वाजत गाजत आला वाजत गाजत आला आला रे आला बाप्पाला बोला श्री सत्यनारायण महाराज की जय. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा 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 पंचारती ओ वाळू श्रीपती पंचारती ओ वाळू श्रीपती तुझा भक्ती भावा जय जय दीन दयाळा सत्य जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा पंचारती ओ वाळू श्रीपती पंचारती ओ वाळू श्रीपती तुझा भक्ती भावा जय जय दीन दयाळा सत्य जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा विधियुक्त पूजनी करीती पुराण श्रवण विधियुक्त पूजनी करीती पुराण श्रवण विधियुक्त पूजनी करीती पुराण श्रवण परिमळ द्रव्या सहित पुष्प माळा अर्पूण परिमळ द्रव्या सहित पुष्प माळा अर्पूण परिमळ द्रव्या सहित पुष्प माळा अर्पूण धूतयुक्त शर्करा मिश्रित गोधूमचूर्ण धूतयुक्त शर्करा मिश्रित गोधूमचूर्ण धूतयुक्त शर्करा मिश्रित गोधूमचूर्ण प्रसाद भक्षण
सत्यनारायण महाराज